ओळखत. ज्याप्रमाणे कुंभार मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर सुंदर मडके घडवतो, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या मनाला आकार देऊन शिक्षक एक चांगला नागरिक घडवत आहे. आपल्या भारतीय शिक्षक म्हणजे गुरु. आपल्या भारतीय संस्कृतीत शिक्षकांना अन्य महत्व दिलेले आहे. गुरु ब्रह्मा, गुरु विष्णू, गुरु देव महेश्वरा, गुरु साक्षात परम ब्रह्म, तस्मै श्री गुरुवे देव गुरुवे नमः. म्हणजे गुरुच तो देव आहे जो आपल्या आयुष्याचा आयुष्य घडवण्याचा मार्ग दाखवू शकतो. आणि त्याच शिक्षकांनी थोडेसे रागवले की तुम्ही लगेच काही बोलतात. जसे कधी पगार टीचरांनी तुम्हाला छडी मारली तर लगेच तुम्ही बोलता, या पगार टीचरने आम्हाला छडी मारली, यांचा फोनच फुटून जाऊ. या मग टीचर येऊच नाही. किंवा हिरे सरांनी रागावलं तर त्यांच्या गाडीचा टायरच पंक्चर होऊन जाऊ, त्यांची तब्येतच खराब होऊन जाऊ, असे काही बोलतात. पण विद्यार्थी मित्रांनो, शिक्षकांना ही तुमच्यावर रागवायला आवडत नाही. ते तुमच्या चांगल्यासाठीच रागवतात की तुम्ही वाईट वळणाला जाऊ नये. अगर तुम्ही चुका करणार नाही, चांगले वागणार, तर शिक्षकांनाही तुमच्यावर रागवणार, शिक्षकही तुमच्यावर रागवणार नाही. हे आपल्या चांगल्यासाठीच आहे. पण शिक्षकच हे आपल्याला चांगला मार्ग दाखवतात, पण आपणच वाईट मार्गाला जातो. कारण जशी तुमची संगत तसे तुमचे संस्कार. जीवनात संगत ही खूप महत्वाची आहे. जशी अगर तुम्ही वाईट संगतीला जाशाल तर वाईट, आणि चांगली संगतीला जाशाल तर चांगलं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तर असं ठरवलं पाहिजे की मला आहे ना काहीतरी करून दाखवायचं, मला मोठं होऊन दाखवायचंय, मला माझ्या शाळेचं, माझ्या शिक्षकांचं, माझ्या आई वडिलांचं नाव मोठं करायचं आहे. तर करणार का तुम्ही मोठं नाव तुमच्या आई वडिलांचं आणि शिक्षकांचं? अरे जोरात बोला, आवाज नाही येत आहे. अरे पण बोलून चालत नाही, करून दाखवावं लागतं आणि कष्टही करावं लागतं. हे तर तुमच्यासारख्या आई तुमच्यासारख्या आईशी तर संपूर्ण जगात भेटणार नाही. करणार ना? हो मग